नमस्कार, मी रोहिणी. लवकरच पावसाळा संपून हिवाळा सुरू होणार आहे. तर हिवाळा म्हटलं की सर्दी पडसा आलं. अशा परिस्थितीमध्ये आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत खारी खोबऱ्याचे लाडू. याला थंडीचे लाडू असेही म्हणतात. चला तर मग बघूया कसे बनवायचे ते. यासाठी आपल्याला लागणार आहे 250 ग्रॅम रवा, 250 ग्रॅम खोबऱ्याचा किस, 250 ग्रॅम खारीकचा किस, 250 ग्रॅम काजू बदामाचा कूट, 250 ग्रॅम गव्हाचं पीठ, अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तूप. सुरुवातीला आपण गॅसवर एका कढईमध्ये वाटीभर तूप गरम करूया. हे तूप गरम झाल्यावर यामध्ये आपण गव्हाचे पीठ टाकू. ब्राऊन रंग येईपर्यंत छान भाजायचे आहे. आता आपल्या गव्हाच्या पिठाला छान ब्राऊन असा रंग आला आहे. आता आपण एका मोठ्या परातीमध्ये गूळ किसून घेतलेला आहे. यावर आपण आपलं जे गव्हाचं पीठ होतं ते टाकूया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा आपण वाटीभर तूप घेऊ आणि यामध्ये आपण रवा भाजणार आहोत. हा रवा सुद्धा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आता आपल्या रव्याला छान असा ब्राऊन कलर आला आहे. आता ह्या कढईतला रवा आपण परातीत ओतूया. आता त्याच कढईमध्ये आपण खारीकचा किस टाकूया आणि तो सुद्धा आपण एक वाटी तुपामध्ये छान भाजून घेऊया. आणि भाजल्यानंतर सेम परातीमध्ये आपण टाकू. आता सेम कढईमध्ये आपण पुन्हा एकदा वाटीभर तूप घेऊया आणि ह्या तुपामध्ये खोबऱ्याचा किस सुद्धा आपण फ्राय करूया. आणि फ्राय झाल्यानंतर आपण सेम परातीत टाकूया. पुन्हा एकदा त्याच कढईत आपण वाटीभर तूप घेऊन यामध्ये काजू बदामचा किस फ्राय करूया. आणि भाजल्यानंतर सेम परातीमध्ये टाकूया. आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचे आहे. यानंतर आपण टप्प्याटप्प्याने थोडे थोडे मिक्सर मध्ये सर्व बारीक करणार आहोत. बारीक झाल्यानंतर आपण दुसऱ्या परातीत घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व बारीक करून घेतले आहे. आता सेम कढईमध्ये आपण एक वाटी तूप गरम करणार आहोत आणि या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. यामुळे आपल्याला लाडू वळवायला मदत होईल. हे तूप आपण छान हलवून घेऊया. आता आपण सुरुवात करूया लाडू वळायला. अशा प्रकारे आपले खारी खोबऱ्याचे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत.
हे लाडू लहान मोठे सगळ्यांनाच आवडतील आणि तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.